नमस्कार, मी रुपाली कांबळे, मराठी नऊच्या बातमीपत्रामध्ये आपले स्वागत। राज्याचे माजी उच्च शिक्षण मंत्री डी पी सावंत यांच्या शिवाजीनगर येथील घरात एक बंदूकधारी तरुण घुसलाय आणि त्याने किचन मध्ये असलेल्या नौकराला मारहाण करीत बंदुकीची धाक दाखवीत 50,000 रुपयाची मागणी केली। त्यानंतर त्याने डी पी सावंत यांच्याकडेही बंदुकीची रोख दाखवीत पैशाची मागणी केली। या घटनेने नांदेड शहरात खळबळ उडाली आहे। सकाळी एक तरुण डी पी सावंत यांना भेटला, त्याने आपण बीडचे आहोत, आपल्याला तुमची मदत पाहिजे, माझ्या शेतात काही लोक घुसघोरी करत आहेत, तुम्हीच मदत करू शकता। त्यानंतर सावंत यांनी त्याला तू पोलिसात तक्रार कर, मी तुझी मदत करू शकत नाही असे सांगितल्यानंतरही तो तरुण दुपारी पुन्हा घरात घुसून बंदुकीची धाक दाखवीत धमकवण्याचा प्रयत्न केला। या प्रकारामुळे भयभीत झालेल्या सावंत यांनी त्यांच्या घरासमोरील अशोक चव्हाण यांच्या निवासस्थानाबाहेर असलेल्या सुरक्षा रक्षकांना आवाज दिला। त्यानंतर त्या तरुणाने तिथून पळ काढला। या प्रकारामुळे पुन्हा एकदा नांदेडच्या सुरक्षेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे। पोलिसांनी सदरील तरुणाला ताब्यात घेतलं असून साहिल माने असे या तरुणाचे नाव आहे। त्या तरुणाने वापरलेली बंदूक खोटी असल्याचंही निष्पन्न झालं आहे। नांदेड प्रतिनिधी किरण कांबळे, मराठी नऊ। आज सकाळी 9:15 दरम्यान एक विद्यार्थी एक आला आणि मला म्हटलं तुझ्याकडे काम आहे, म्हटलं कुठून आला, म्हटलं की बीडचं आहे, म्हटलं काय काम आहे, म्हटलं असं माझ्या बीडच्या शेतामध्ये आमच्या लोकांनी घुसखोरी केली आहे कोणीतरी आणि मला तुमची मदत पाहिजे। मी म्हटलं बीडला मी काय मदत करू शकतो, तू बीडच्या आमदारांना जाऊन घे, हे माझ्या वडिलांनी सांगितलं आहे म्हणे की सावंत साहेबांना भेटा, म्हटलं मी काही मदत करू शकत नाही असं म्हणून त्याला मी 9:30 जी काय आता मला एक्झॅक्ट टाईम माहीत नाही तो गेला। परत 2:30 सुमारास आला आणि घरात बसायचा प्रयत्न करत होता की मला तुमच्याशी बोलायचंच आहे। म्हटलं तुझा प्रॉब्लेम मी सॉल्युशन देऊ शकत नाही, तू बीडला जाऊन तू पोलीस कंप्लेंट कर म्हणजे आणि त्याला म्हणजे तरीसुद्धा आज घर घुसायचा प्रयत्न करत होता तर आमच्या नोकरांनी त्याला ढकलून बाहेर काढलं। तो त्यावेळेला गेला आणि परत एक तासाभराने आला आणि डायरेक्ट किचनमध्ये घुसला आणि आमच्या नोकराला मारहाण सुरू केली। त्याच्या हातात बंदूक होती। आता ती बंदूक खरी की खोटी हे कळायला मला मार्ग नाही, आवाज काय येतो आहे मारामारीचा, म्हणून मी आलो। त्याच्या डोक्याला बंदूक लावली त्याने आणि सांगितलं मला 50,000 द्या नाही तर ह्याच्या गोळ्या घाल। अशा पद्धतीनं झालं तर ते मी त्याला म्हटलं अरे बाबा तू गुंडेगिरी करतोयस, म्हटलं तू बाहेर ये, म्हटलं आता घरात नाही, घरात बोलायचं म्हणलं, म्हटलं नाही बाहेर ये, म्हटलं बाहेर आलो आणि समोरचे दोघे तिघांना आवाज दिला साहेबाच्या घरच्या, तर ते तिघे यायला लागल्याबरोबर तो पळून घे निघाला। तो पळत निघाला तसा, बंदूक मागे लावली अशी आणि पळत निघाला। तर तिथून आमचे सत्यपाल सावंत वगैरे तिकडून येत होते, मी त्यांना म्हटलं त्याला पकड म्हणून, तर त्यांनी त्याला पकडलं आणि सगळ्या मुलांनी त्याला इथं घेऊन आलं, म्हटलं इथं घेऊन येत आला, मग मी पोलिसला बोलून पोलिसच्या त्यानं हवाली केलं। त्याला कोण आहे, कुठला आहे ते काही मला काहीच माहिती नाही, त्यांनी नावही सांगितलं नाही, पण मला जे पोलीसकडून जे कळालं ते जनता कॉलनीतलं कोणी माने म्हणून नाव आहे त्याचं असं मला कळलं, पण त्यांनी मला खोटं बोललं की मी बीडचं आहे अशा पद्धतीने। ते माहिती नाही तो हाफ मॅड असेल कदाचित, बरं एकंदर तुम्हाला माझ्या घरी वॉचमनही नसतं कधी पोलीसचा, पण मी आमदार असताना कधी पोलीस घेतले नाही त्यामुळे माझ्याकडे कधी असं झालं नाही। हे मला वाटतं काहीतरी त्या डोक्यावर परिणाम झाला असेल, फक्त आम्हाला भीती ही वाटली की त्याकडे बंदूक आहे ती खरी आहे की खोटी आहे हे कळायला मार्ग नव्हतं आणि त्याने डोक्याला लावल्यामुळे मला आणखीन थोडं की मी घाबरलो की बाबा हे खरीच बंदूक असेल तर काय काय करावं म्हणून, पण ती बंदूक खोटी निघाली, पण त्याच्या जड दस्ता जो होता तो जड होती बंदुकीचा, त्याने त्याच्या डोक्यात घातला, त्याला 2-4 टाके पडले, तो गेला आता पोलीस स्टेशनवरून हॉस्पिटलमध्ये गेला आहे माणूस आमचा। आज सकाळी 9 सुमारास माजी मंत्री माननीय डी पी सावंत सर यांच्या घरी साहिल विनोद माने वय वर्ष 18 हा सकाळी 9 सुमारास गेला आणि गेल्यानंतर तो म्हणाला की बीड येथे माझी शेतजमीन आहे आणि त्याचा वाद सुरू आहे तर आपली मदत लागेल। तर माननीय माजी मंत्री यांनी त्याला सांगितलं की बीड आमच्या कार्यक्षेत्रातलं नाही, तर संबंधित अधिकाऱ्याशी मी बोलतो आणि एवढं सांगून त्याचं समाधान करून तो निघून गेला होता। त्यानंतर पुन्हा तो दुपारच्या दरम्यान गेला आणि 3:15 दरम्यान पुन्हा तो घरात घुसायचा प्रयत्न करायला लागला। तर बीड हे आपलं कार्यक्षेत्र नाही असं त्यांच्या पीएने त्याला सांगितलं, तर त्यावेळेस त्याने त्याच्याकडे असलेलं ते शस्त्र आहे एक पिस्तूल डुप्लिकेट पिस्तूल ते त्या रोखलं त्यांच्या पीएवर आणि झटापट करून 50,000 रुपयाची तो मागणी करायला लागला आणि त्या झटापटीत ते जे आहे ते इंज्युअर्ड झाले, त्यांचे त्यांच्या डोक्याला मार लागलेला आहे। यातला जो माने आहे तो आपल्या ताब्यात आहे आणि त्याचं व्हर्जन असं आहे की त्याचा एक मित्र आहे हर्षवर्धन कांबळे हा त्याच्यासोबत होता, तो कांबळेसुद्धा आपल्या ताब्यात आहे। हे शस्त्र कुठून आणलं, का आणलं, त्याचं काय नियोजन होतं, काय इरादा होता याचा आपण तपास करत आहोत।
प्राथमिक चौकशीत असं कळतं आहे की साधारणतः 30,000 रुपये त्याला कोणा नातेवाईकाचे देणे होते आणि त्यासाठी 1,50,000 पैसे काढण्याचा त्याचा प्रयत्न असल्याचं दिसून येत आहे. तरीसुद्धा पोलीस सखोल तपास करत आहेत.